अस्तंतेच्यो दर्या देगो आणि उदेंतेक अस्तंत घाटाच्या वेंगेंत लिपिल्ल्या निसर्ग सुंदर माणकुल्या गोंयची सैमीक गिरेस्तकाय जितली ओढ लावणी तितलीच ताची धार्मीक आणि आध्यात्मिक गिरेस्तकाय. हांगा पांय दवरपी संवसारभरांतल्या पर्यटकांक गोंयची ओढ लावन दवरता तो सुसेगाद गोंयकाराचो आदरभाव, धार्मीक एकचार, समजिकाय आणि शतकांची शतकां आपली सात्विकताय पावित्र्य सांबाळून दवरिल्ल्या धार्मीक थळांनी भक्तिभावाचें वातावरण. अस्तंतेचो घाट रानवटी झाडां फुलां आणि जिवावळींनी जितलो सुंदर समृद्ध तितलीच ताची शेतां भाटां आणि ह्या सैमाक वसोवपी थंयचो भुंयपूत सत्तरीकार. तांची शेतां भाटां राखपी हांगचे राखणदार देव देवता आणि हांगसरल्यो पारंपारीक लोककला लोक उत्सव आणि त्यो परंपरा तितल्योच व्हड. असोच पांचवो चार सैम शेतां भाटां कुळागरां आणि दोंगुल्लेंच्या वेंगेत वसला सत्तरीचो हो ल्हानसो वातेगांव. ह्या गांवचो जोशी घराण्याचो तळ्यांतलो गणपती अशेंच एक सत्तरींतलें पारंपारीक दैवत. आमचें हें खाशेलें फिचर ह्या तळ्यांतल्या जागृत गणपतीचेर. ह्या गणपतीचें पोरणे पूण सोबीत अशें शांत शीतळ मन शांती आत्म्याक थाकाय दिवपी देवूळ. ह्या देवळांत जोशी घराण्याच्या पुर्वजांची आणि तांचे कुळदैवत व्याघ्रेश्वराची मूर्ती स्थापीत आसा. देवळाच्या वेले वाटेन दत्तात्रयाचें देवूळ. दर वर्सा हांगा दत्त जयंती आणि त्रिपुरारी पुनवेक त्रिपुरोत्सव मनयतात. त्रिपुरारी पुनवेक तळीच्या चारय वाटेन पेट्ट्या पंट्यांनी जगमगतो हो आवाज जितलो पळोवपा सारको तितलोच मनाक भुलवून थाकाय दिवपी. अशें म्हणटात की पुण्यभूमी गोमंतक आणि तातूंतलेंच आमचें हें देवभूमी गोंय. हांगासरली कला, हांगासरली लोककला, हांगासरली संस्कृताय, हांगासरलें सौंदर्य, हांगासरली देवळां आणि हांगासर जावपी आमचे सण. आयज त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमा म्हणटकीर पयलीं आमकां उगडास जाता ती साखळेची त्रिपुरारी पौर्णिमा. साखळी त्रिपुरारी पौर्णिमा जाता, वेगवेगळे थंयसर स्पर्धेंचें आयोजन केलें वयता, वेगवेगळे प्रोग्राम्स आसता आणि त्याच्या उपरांत त्रिपुरासुराचो वध करतात आणि अशे तरेन त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली वयता. तशेंच सत्तरी तालुक्यांनी त्रिपुरारी पौर्णिमा जाता आणि ती म्हटल्यार सत्तरी वाठारांतल्या वांते गांवांत. आणि आयज आमी आसा सत्तरी वाठारांतल्या वांते गांवांतले एक दत्त मंदिर आसा थंयसर. सो जेन्ना साखळेची त्रिपुरारी पौर्णिमा साजरी जाता तेन्ना थंयसर हजारांनी लोक आसतात आणि तांकां गोवोरमेंट सपोर्ट करूनय गोवोरमेंट तांकां स्पॉन्सर करता. पण सत्तरींतली त्रिपुरारी पौर्णिमा जेन्ना साजरी करतात तेन्ना थंयसर हजारांनी लोक येनात, पण हजारांनी दिवे लावन ही त्रिपुरारी पौर्णिमा साजरी केली वयतात. तर पळोवया वांते गांवांतली हजारांनी दिवे लावन साजरी करतात ती त्रिपुरारी पौर्णिमा. सादारणशी ही त्रिपुरारी पौर्णिमा गोंयांत खंय जायना. एक साखळे जाता आणि दुसरी हांगा तुमच्या हांगा जाता. हे कितली वर्सां जाली सादारण हेका? हे आता चालू जावन म्हाका दिसता आमचे पूर्वज येयले तेन्ना पासून म्हणजे साधारण 300 वर्ष जावन गेली. आणि ही प्रथा ती आमची महाराष्ट्रात चालू असली म्हणटानी ते महाराष्ट्रांतले म्हणटा इडे त्यांनी ती प्रथा चालूच दवरली. गोंयांत हांगासर अशी दिपोत्सव करपाची प्रथा ना. ती साखळी वरें आसा पण ते दिपोत्सव अशें लायना. ते हे आतां कशें दिपोत्सव लावन पुजा करता गणपतीची म्हणा किंवा हेची. आणि हे त्यांनी ते देवूळ स्थापन करून म्हणा किंवा हे करून म्हणा त्यांनी एक हाती सगळे केलेले आसा. ते सगळे स्थापना लोकां कडले कोणाच कडले काय हे घेवंक ना त्यांनी, म्हणजे पैसे म्हणा किंवा हे आपल्या ह्यानेच हे केलेलं आहे. दुपारपर्यंत जप जाप करायचे, संध्याकाळी मग ते जेवण झालं की संध्याकाळी कुळागराची वसाहत किंवा हे ते वाढवायचं हे ते करून त्यांनी हळूहळू सुधारणा करून इतपत आणून ठेवलेलं आहे. आमच्याजवळ आता 14 पिढ्या झालेल्या आहेत हे करणं. आणि ते आमच्या जाणट्यांनी केल्या कारणाने आम्ही ती करतोच. आणि आम्ही कसं आहे लोकांकडनं त्यात पैसेसुद्धा मागत नाही किंवा कोणाकडे काहीच इच्छा करत नाही. आमच्या
देव आम्हाला देतो त्याप्रमाणे आम्ही ते खर्च करतो. हे आता साधारण आता बघायला गेलं तर लोक वेगवेगळ्या प्रकारे साजरी करतात. तुम्ही इथे दिवे लावतात. या हां. दिवे लावण्यामागचं कारण काय? दिवा लावणं म्हणजे आमच्या हिंदू धर्मात कसं आहे, वाढदिवस म्हटलं की निरांजन ओवाळतात. तसं हिंदू धर्मात ते चांगलं लक्षण म्हणजे पणत्या लावणं किंवा हे त्या दृष्टीने त्यांनी ते केलेलं आहे असं मला तरी वाटतं. नक्की कारण मला माहिती नाही ते कसं काय ते. म्हणजे मी असं ऐकलं आहे की इथे लोक गणपतीसमोर नवस बोलतात आणि नवस पूर्ण झाल्यानंतर दिवे आणून देतात. खरं आहे का? हां, ते खरं आहे. ते लोक विचारतात काय करायचं, मग आम्ही सांगतो की बा तुम्हाला काय शक्य आहे, तुमच्या हाताला जे काही शक्य आहे त्याप्रमाणे तुम्ही पणत्या लावा किंवा हे करा आणि प्रसाद द्या, ठेवा देवापुढे. त्याप्रमाणे ते त्या लोकांच्या तोंडात पडून तुमची मनोकामना चांगल्या तऱ्हेने पूर्ण होईल असं ते आम्ही सांगतात त्यांना. सकाळी अभिषेक म्हणा किंवा ज्या खालती गणपतीला वरती दत्ताला रुद्र म्हणा किंवा गणपतीचा असा मोठा अभिषेक होऊन एकादशी करून तशी पूजा होते, महाप्रसाद होतो आणि मग संध्याकाळी परत ही पूजा केली जाते व्यवस्थित. त्याप्रमाणे व्यवस्थित ब्राह्मण बोलवून त्याप्रमाणे खाली आणि वर पूजा परत दुपारी होते. त्या पद्धतीनं संध्याकाळी केली जाते आणि लोकांना महाप्रसाद किंवा प्रसाद दिला जातो. सत्तरीच्या तळ्यातल्या गणपतीच्या ह्या देवळाचो इतिहास 300 वर्सां परस आदलो आणि पोरलो. सत्तरीच्या कुळागरांनी शेकड्यांनी वर्सां आपले अस्तित्व जागोवपी ह्या देवळाविषयी खूप उण्या लोकांक खबर आसूं येता. जोशी घराण्याची 14वी पिळगी आज ही त्रिपुरारी पुनव मनयता. हांगासर आमी एक वेगळे तरेचे देवूळ पळयता. एक दत्त मंदिराच्या सकल्या वटेन गणेश मंदिर आणि गणपतीच्या पांया पोरल्यान व्हांवपी झरो, तेतून एक तळें. सो एक कशें कितें एक कितें कोणें केलें हे आमचे जे पूर्वज, आम्ही मूळ दापोली तालुका आसूज गावचे, तिथनं मग ते आमचे पूर्वज 300 वर्षा पयलीं हे आसूज होऊन हे तिकडे पाणी कमी झालं म्हणून ते होंडाला आले. होंडाच्या देवळाकडे त्यांनी कुळागर वसाहत केली आणि तिथं परत ते पाण्याचं हे झालं, कमी झाली म्हणून मग तिथनं ते इकडे आले. इकडे त्यांना प्रतापसिंग राणेंच्या त्या घराण्याने ही इथं जागा दिली आणि इथं त्यांनी आमच्या पूर्वजांनी मूळ पुरुषांनी रामचंद्र जोशी त्यांना ते हे इथं हे केलं. दररोज सकाळी उठून गायत्री जप करून 12पर्यंत मग संध्याकाळी तो इथं कोरीव काम किंवा हे ते करून हळूहळू त्यांनी ते केलं. आमच्या तिकडे कशी आहे महाराष्ट्रात पद्धत की तिकडे त्रिपुरोत्सव हे ते सबंध महाराष्ट्रभर होतो, तसा इथं गोव्यात होत नाही. पण आम्ही तिकडचे असल्याकारणाने तो मूळ पुरुष इथं आला आणि त्यानं मग
इथं ते राहण्याकडनं ही जागा घेऊन त्याप्रमाणे इथं ती गणपतीची स्थापना केली. एका वाट्यांच्या पाषाणात गणपती कोरून दुसऱ्या वाट्याने उभा मारुती केला कोरलेला आहे आमच्या त्या मूळ पुरुषाने. आणि त्याच्या आपली मूर्ती गणपतीला टेकून ती कोरून ठेवलेली आहे. आणि त्यानं त्यामुळे काय केलं, त्यावेळी हे जंगल असल्याकारणानं संध्याकाळी 6-4 नंतर इथं यायला जायला म्हणजे वाघ येत होते इथं घराजवळ. त्यामुळे त्यांनी काय केलं की इथं सगळे सप्तऋषी म्हणा किंवा विठोबा रखुमाई किंवा व्याघ्रेश्वर या सगळ्या देवांची इथं स्थापना करून त्याप्रमाणे त्यांनी इथं ती ही स्थापना केली. आणि त्याप्रमाणे त्यांनी ते इथं हे करून त्याच्यानंतर त्यांनी 3 गायत्री प्रदर्शन करून त्यानंतर त्यांनी इथं तिथं तर त्रिपुरोत्सव होत होता. त्याप्रमाणे त्यांनी इथं त्रिपुरोत्सव चालू केला. पण ते काय झालं, त्यावेळी गणपती कोरला, त्यावेळी गणपतीच्या खालनं त्यांना आयता झरा मिळाला. त्यामुळे त्यांनी ते 3 गुंफा केला. एक पाण्यासाठी, एक हे तोंड धुण्यासाठी, एक कपडे धुण्यासाठी आणि एक गुरांच्यासाठी मोठी तळी अशी करून ते त्या तिकडच्या पद्धतीप्रमाणे इकडे ती स्थापना केली. आणि त्यामुळे त्यांना ती तिकडची सवय असल्याकारणाने त्यांनी त्रिपुरोत्सव म्हणजे कार्तिकीच्या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी इथं त्यांनी हे त्रिपुरोत्सव म्हणजे इथं कसं होत होतं, पहिली सकाळी पूजा, दुपारी पूजा आणि संध्याकाळी दुपारची होत होती. ते त्यांनी काय केलं, त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी देवाचं ध्यान करून त्याप्रमाणे देवाचा उत्सव कसा करून त्यासाठी त्यांनी 1000 पंट्यांची सुरुवात केली. आणि हे वार्षिक आमचे हे जोशी कुटुंब 1000 पंट्या तिथं लावतात. आणि बाकीच्या हे मग श्रद्धावान लोकांनी किंवा बाकीच्यानी आणून ते एक एक करून वाढलेलं आहे. ते आता जवळजवळ 4-5 हजार पंट्या लागतात. आणि इथं आमच्या मूळ पुरुष जो होता त्याला ते काय प्रेरणा झाली, त्यांनी ते श्रीपाद श्री वल्लभ पादुकांची स्थापना केली. आणि तिथं हे करून त्यांना जे काय दुर्धर रोग किंवा काय होतं तो पूर्ण बरा झाला. आणि त्यातनं त्यांनी ते दत्ताची वर स्थापना केली. त्यामुळे इथं ते त्रिपुरोत्सव होतं. आणि दुसऱ्या महिन्यात मार्गशीर्ष पौर्णिमेच्या चतुर्दशीयुक्त पौर्णिमेच्या दिवशी वर श्रीपाद श्री वल्लभांची दत्तजयंती होते. आणि ती आदल्या दिवशी होते, गाणगापूर जे होते त्याच दिवशी. आणि त्या दिवशी दुपारी महाप्रसाद होतो. आणि लोकांना 12 वाजता जन्म होऊन लगेच दुपारी महाप्रसाद होतो. तसा इकडे बाकीकडे होत नाही, पण इथं होतो. आधी फक्त जोशी घराण्यापुरती मर्यादित आशिल्ल्या ह्या त्रिपुरारी पुनवेचो उजवाड हाली वर्सांनी सत्तरीत ल्हव ल्हव फाकपाक लागला. आता हो गावचो उत्सव जावंक लागला. काय केलं की लोक त्यावेळी इथं कुठं गोव्यात सोय नव्हती. त्यामुळे हे त्रिपुरोत्सव बघायला आजूबाजूचे लोक यायला लागले. मग त्यांची ती श्रद्धा वाढत गेली की गणपती पावतो असं कोणीतरी त्यांना सांगितलं. त्यामुळे ते सांगून घ्यायला लागले की बा आपल्याला अमकं काम होऊन द्या, आपण अमके दिवे लावतो किंवा अमकं हे करतो. करता करता प्रत्येकाची श्रद्धाळू भक्ताची एक एक इच्छा पूर्ण होत गेली. आणि त्याप्रमाणे लोक याप्रमाणे वार्षिक म्हणजे कोण 50, कोण 100, कोण 500 अशा पण त्याला आपली श्रद्धा पूर्ण करून यायला लागले. आणि त्याप्रमाणे हा उत्सव दिवसेंदिवस वाढत जात आहे. जसजशी ह्या तळ्यातल्या गणपतीची श्रद्धा आणि महती जी लोकांक कळटा तसे तसे लोक गोंयभरच्यान हांगासर येत आसा. आणि आयज आमच्या वांगडा आसा मांद्रीश केंकरे जे बांबोळच्यान आयल्या आणि तांची फॅमिली. सो तांच्या कडल्यान जाणून घेवया की तांकां कित्याक लागून ह्या गणपतीची श्रद्धा आसा आणि कित्याक लागून येता ते. लास्ट 3 वर्सां जाली आमचे जोशी भटजी म्हणून आसा तांणी म्हाका सांगलें की हांगा त्रिपुरारी पौर्णिमेक एक उत्सव जाता. स्वयंभू गणपती आसा हो तळ्यातलो गणपती म्हणटात वांत्या ह्या गांवांत. हांगा पोंट्यो लावन तुवें देवा कडेन मागचें पडटा आनी तें नवस तुजो पूर्ण जाता. दुसऱ्या वर्सा परत येवन तुवें त्यो पोंट्यो लावच्यो पडटा. सो लास्ट 3 वर्सां आमी सतत हांगा येतात पोंट्यो लावन. आनी आमी कितें मागलेलें तें आमकां मेळ्ळेलें आसा हांगा येवन. म्हणून आमी तशीच आमी रावता बांबोळे. आमी मुद्दम येतात आनी बेगीन येतात, पण अंदू मातसो आमकां लेट जाता. आनी हे नवसाचो गणपती हांगा आसा, तळ्यान आसा. हांव मागतां लोकांनी, गोंयच्या सगळ्या लोकांनी हांगा येवन पळोवचो आनी आपआपलें कितें जें मनान आसा तें हांगा सांगचें आनी हांगा पोंट्यो लावच्यो त्रिपुरारी पौर्णिमेक येवन. सगळें तुमच्या मनांतलें सगळें जें कितें आसा तें सगळें पूर्ण जातलें.
सगळ्यान पयलीं हांव म्हणटा की आमी हांगा देवळान वर्सान वर्स येतात आनी आमकां हांगा खूब बरें दिसता येवन आनी हांगा आपले फॅमिली कशी एक मेळटा आमकां आनी तशेंच हांगा जवळ जवळ हजारा वयर पणट्यो आसतल्यो तेन्ना हांगा येवन फुडल्या वर्सा लोकांनी हो लाभ घेवचो. स्नेहा देसाई, मी पैकुळची मेन. आता मी सध्या हारवळे इथे राहते. म्हणजे आम्ही 21 वर्ष आली मी हारवळ्यात आम्ही घर बांधून आहे आणि माझ्या फार पूर्वीपासून म्हणजे माझे आजी सासू वगैरे इथंच यायचे आणि इथूनच आमच्या घराला वंश म्हणतात तसं आहे ते. आणि आमचं आणि ह्यांचं रिलेशन म्हणजे असं अनुवंशिक कसं असतात ना, म्हणजे पूर्वजी कसे येऊन आपण हे करतात त्याप्रमाणे मी आता आमच्या घरातली सून पैकुळची, त्यामुळे मी इथं कायम येते. दत्त जयंती पण होते इथं आणि त्रिपुरी पौर्णिमा पण होते. म्हणजे दोन्ही सणाला तुम्ही येतात? आहेत. म्हणजे आज तुम्ही आलेला, आज काय केलं ते? आज आम्ही संध्याकाळी 6 वाजता पोचलो. त्यानंतर पहिल्यांदा तुळशीचा विवाह झाला. तुळशीचा विवाह झाल्यानंतर सांगणं वगैरे झाल्यानंतर थोड्या वेळानं आम्ही खालती गेलो. गणपतीचं देऊळ आहे तिथं पूजा वगैरे झाली. लोकांची सांगणी असतात ती असतात आणि महाआरती कशी असते, जेव्हा महाआरती चालू होते तेव्हा दीप प्रज्वलित करायला लागतात त्रिपुरीचे. आणि त्यात कसं आहे, तुपात वात भिजवून त्याच्यात तेल घालतात इथं आणि जवळजवळ 3000 दिवे आज इथं दीप प्रज्वलित करण्यात आले. 3000 जास्तच असतील आज त्रिपुरी दिवे प्रज्वलित करण्यात आले तर ते 3000 होते. हो 3000 होते. आणि सगळे जोशी कुटुंब म्हणा किंवा आजूबाजू गावातली लोक म्हणा, पूर्वी कशी येत होती म्हणजे एक कामाहून यायची लोक की संध्याकाळी हा उत्सव असायचा ना, त्यामुळे आजूबाजूची लोक आणि अजूनही परंपरा इथं चालू आहे वांत्यामध्ये. त्यामुळे 7 वाजता बरोबर आमचे दीप प्रज्वलित करण्यात येतात त्रिपुरी पौर्णिमेचे आणि त्याप्रमाणे दीप प्रज्वलित झाले. लोकांची काय काय सांगणे असतात ती सांगणे घालतात आणि त्यानंतर आत्ता शेवटचा प्रोग्राम म्हणून दत्ताकडं आरती वगैरे होते आणि आता म्हणजे सांगता होते त्यानंतर. म्हणजे आता जी दत्त मंदिरामध्ये जी आता आरती झाली त्या आरतीनंतर मग कार्यक्रमाची सांगता. मग इथं वातावरण सगळं बघितलं तर म्हणजे कसं काय वाटतं तुम्हाला? एक तर मन प्रसन्न होतं आणि एक शांती कशी वाटते, कारण हे कुळागार आत आहे वांत्याचं देऊळ. एक वांत्याला आणि एक स्वामी ह्यांचा मोठ आहे, गोंदवलेकर महाराजांचा मोठ आहे. पण हे जास्त असं फेमस असं खूप नाही, कारण इथं कसे आमची जास्त करून ते म्हणतात ना ब्राह्मणांचे वगैरे असं ते वांत्याचं हे जोशी मेन म्हणजे त्याचे जोशी मेन आहे तिथं आणि ते असं फेमस अजून झालं नाही. आता थोडं कसं अवेअरनेस व्हायला लागला आणि खूपशी लोक 2-3 वर्षापासून आम्ही बघतोय नवीन लोक येऊन आणि त्यांना माहीत झालं की वांत्याला त्रिपुरी पौर्णिमा तेव्हा. आता ह्याच्या पुढे आणखी लोक जोडली जातील. जोपर्यंत अवेअरनेस करत नाही तोपर्यंत लोकांना कळत नाही. त्यांना तुम्ही या देवा बोलव म्हणलं त्यांना अगदी त्यांना सुविधा झालं बरं. 300 वर्सां हांगासर येऊन स्वतःच्या हातीन करून हे सगळे तुम्ही जे पळोवंक शकतात. हे गणेश मंदिर म्हणा किंवा ही तळी म्हणा किंवा हे दत्त मंदिर म्हणा, जे गणेश मंदिरान कोरलेली गणपतीची मूर्ती, त्याच्या उपरांत तो त्यांचो जो पूर्वज आसा तेणे आपली मूर्ती करून दवरला. मागीर विठ्ठल रुक्माई, मागीर उबो मारुती, हे सगळे गजाली करून दवरल्या. सो पयलींच्या काळांत कितें जातालें की जर आषाढी एकादशी असली जावं आनी कसो सण असलो जाल्यार हांगसून तांकां लोकांक चलत सांखळे वचपाक पडटालें. सो ते चलत वचचे न्हू, हांगचे लोक हांगाच उरचे म्हणून तेंच्यांनी हांगासर सगळ्या देवाच्यो मुर्त्यो सगळे स्थापन करून दवरला. आणि प्रत्येक सणाक हांगासर लोकूय येतात आणि हांगासर श्रद्धेन आपल्या मागणे मागतात. सो हो एक त्रिपुरारी पौर्णिमाचो एक आगळो वेगळो असो उत्सव. बाकीचे मॉडर्नायझेशन न करता 300 वर्साची आपली जी परंपरा आसा ती जोशी काकांनी सांबाळलेली आसा. आणि तुम्ही पळोवंक शकतात की हांगासर हाचे एक वेगळेपण म्हटल्यार लोक हांगासर नवस करतात आणि ह्या गणपती कडेन थंय नवस केल्या उपरांत जर तुमचें जर काम जालें जाल्यार ते नवस फेड कशें करप आसता तर हे दिवे लावन करप आसता. आयज ते 1000 दिवे लावन तेंचे कडेन सुरवात जाल्ली, पण आयज ते म्हणटात की आपल्या कडेन जवळ जवळ 4 ते 5,000 दिवे जाल्ले आसा. सो एक आगळे वेगळे पद्दतीचो हो त्रिपुरारी उत्सव जो म्हाका दिसता गोंयान सांखळेक जाता आनी दुसरो वांत्या जाता. त्रिपुरारी पुर्वेक हांगा पणट्यो पेटवून सांगणे केल्यार तळ्यांतलो गणपती मागणेक ओ दिता असो विश्वास ल्हव ल्हव लोकांच्या मनात घर करीत आसा. आणि तसो दर त्रिपुरारी पुर्वेक ह्या गणपतीक आंगवण घेवन भाविकांचो जमावय वाडटा. वातेच्या वेंगेत आशिल्ल्या ह्या तळ्यांतल्या गणपतीक आमचे पुनश्च साश्टांग
आज गोंयांत डिझेलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदूषण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करू नाका रे राम असो. जशे व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदूषणाचो लेवल वाडला तशी दुयेंसांय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयांतूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला. अरे बस येता. अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली. पेरे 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 करून हॉर्न मारतली. कळ्ळें मरे. हे कितें रे आवाज ना तो ना मोरय ना. कसलो चमत्कार. चमत्कार न्ही, गोंय सरकार पोल्युशन फ्री इको फ्रेंडली इलेक्ट्रिक बसेस धांवतात गोंयच्या रस्त्यार. कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो ई बसीस विथ फुल्ली एअर कंडिशन, 40 सिटिंग कॅपॅसिटी, USB सॉकेट्स, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन. कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज म्हाजी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ 25 प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आणि कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्धा ह्या स्किमींतल्यान खूब आदार मेळटा. आ करून कितें पळयता, आतां उलय. आता किती उलो भिवपाची सोड, आता उलोवपाची गरज ना. शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास, आरोग्याची हमी गोंय सरकार पडचो ना खंयच कमी.